नमस्कार, मी अमोल जोशी। आपला गाव आपला गणपती मध्ये आपलं स्वागत। महाराष्ट्रातल्या गावोगावच्या गणेश मंदिरांची ओळख करून देणारा हा आमचा विशेष कार्यक्रम। आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातली अशीच काही गणेश मंदिरं। चला तर मग सुरुवात करूया आपलं गाव आपला गणपतीला। पहिला गणपती मुंबईतला। मुंबईतील गोरेगावमधील महागणपतीची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे। गोरेगाव पश्चिमेच्या पत्राचाळ या ठिकाणी असलेल्या महागणपती मंदिरातल्या गणपतीची स्थापना करण्यात आली। केवळ गोरेगावमधीलच नव्हे तर संपूर्ण मुंबईतील भाविक या महागणपतीच्या दर्शनासाठी आवर्जून घेत असतात। गोरेगाव पश्चिम या ठिकाणी पत्राचाळ म्हणून ओळख असणाऱ्या चाळीतील अनेक नागरिकांनी एकत्र येऊन एखाद्या देवताची या ठिकाणी स्थापना करावी हा उद्देश मनी धरला। यानंतर येथील रहिवाशांनी या महागणपती गणपती मंदिराची स्थापना केली। या गणपती मंदिराला आता 25 वर्ष झाली आहेत। शहरीकरणाच्या प्रवाहात येथील मूळ रहिवासी अनेक ठिकाणी विखुरले गेले होते, मात्र गणपती बाप्पावर श्रद्धा असल्यामुळे अनेक रहिवासी विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात। 25 वर्षापासून याची स्थापना झालेली आहे आणि विविध कार्यक्रम राबवले जातात। संकष्टी आणि अंगारिका वगैरे असे मोठे ज्यावेळेला सण कार्यक्रम वगैरे आपला उत्सव असतात त्यावेळेला फार गर्दी असते। संध्याकाळच्या वेळेला वगैरे इथे फार गर्दी असते आणि या महामंदिर गणपती ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रम राबवले जातात। गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वगैरे ग्रंथांचा देखील आम्ही इथून देत असतो त्यांना। या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची इच्छा पूर्ण करू लागल्यामुळे या ठिकाणी भाविकांची संकष्टी चतुर्थी या दिवशी वर्दळ मोठ्या प्रमाणावर सुरू असते। तुम्ही मंगलवार को अंगारिका में गणपती विशेष बोलो की फूल का गणेश चतुर्थी जो गणेश जयंती चतुर्थी उसमें 11 दिन का जो प्रोग्राम है तो उसमें अलग अलग तरह के डेकोरेशन करते हैं। हम लोग फूल का रोज के दोपहर खाना रखते हैं इधर। लास्ट के दिन बड़ा भंडारा रहता है उसमें जो पेड़ पौधे पब्लिक रखते हैं इधर। गोरेगावच्या महागणपतीवर भाविकांची अढळ श्रद्धा आहे। संकट समय भाविकांच्या हाकेला ओ देणारा अशी या भाविकांची धारणा आहे। जो लोग जो भी मांगते हैं वो पूरा होता है ऐसा लोगों का कहना भी है, तो इसलिए हमारी बहुत श्रद्धा है इस मंदिर में। हम हमेशा ही खाली मंगलवार को ही नहीं हमेशा जब भी आते जाते हैं तो ये मंदिर में हमेशा आते हैं। दर्शन घेतल्यावर बरं वाटतं, शांती मिळते। जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा आम्ही बाप्पाच्या मंदिरात येतो आणि आमचं तर मनाला शांती मिळते। मुंबापुरीच्या या सतत वेगानं धावणाऱ्या जगात दोन क्षण तुम्हाला देवाची द्वारी थांबायचे असतील तर आवर्जून गोरेगाव येथील पत्राचाळीच्या महागणपती मंदिरात नक्कीच भेट द्या। गणेश कवडे, झी मीडिया, गोरेगाव। कान्होजी आंग्रे यांचे सरदार बाळकृष्ण तेंडुलकर यांनी अलिबाग तालुक्यातील रेवसमध्ये गणपती मंदिर बांधलं। श्री बल्लाळ सिद्धिविनायक या नावानं प्रसिद्ध असलेला हा गणपती परिसरातील नागरिकांचं श्रद्धास्थान आहे। कोळी बांधवांची प्रमुख वस्ती असलेल्या रेवस भागातील श्री बल्लाळ सिद्धिविनायक देवस्थानची ख्याती पंचकृषीत आहे। श्री लंबोदरानंद स्वामी यांचं श्री क्षेत्र कनकेश्वर येथे वास्तव्य होते, तेथे त्यांनी रामसिद्धी विनायकाची स्थापना केली। कान्होजी आंग्रे यांचे सरदार बाळकृष्ण तेंडुलकर हे लंबोदरानंद स्वामींचे शिष्य, त्यांना मुलबाळ नव्हते। लंबोदरानंद स्वामींच्या सल्ल्यावरून त्यांनी दुसरं लग्न केलं। दुसऱ्या पत्नीला अपत्य प्राप्ती झाली तेव्हा स्वामींनी त्यांना गणेशाचं मंदिर उभारण्यास सांगितलं। तेच हे बल्लाळ सिद्धिविनायकाचं मंदिर। देव बल्लाळ सिद्धिविनायक या मूर्तीची स्थापना बाळकृष्ण त्र्यंबक तेंडुलकर यांनी शके 1816 साली वैशाख शुद्ध चतुर्थीच्या दिवशी स्थापन केली। त्यांना पहिल्या भार्यापासून मूल होत नव्हतं म्हणून श्री लंबोदरानंद स्वामी यांनी दुसरी भार्या करायला सांगितली। त्याच्यापासून त्यांना अपत्य झालं। त्या अपत्याची इथे पिढी वाढू लागली म्हणून त्यांनी इथे श्री देव बल्लाळ सिद्धिविनायकचं देवस्थानाची स्थापना केली। या मंदिराचं बांधकाम शके 1816 मध्ये झालं। मंदिराचं काम हे दगडी करण्यात आलं असून लाकडी महिरपात स्थानापन्न मूर्ती संगमरवरी दगडात कोरलेली आहे। गणेश मूर्तीच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धीच्याही मूर्ती आहेत। या दोनही देवतांच्या पायाशी लाभ आणि लक्ष कोरलेले दिसतात। गणेश मूर्तीसमोर कासव आणि उंदराचीही मूर्ती पाहायला मिळते। तेंडुलकर यांच्या वारसदार सुवर्णा तेंडुलकर या नित्य नियमानं देवाची पूजा अर्चा करतात। दरवर्षी माघी गणेशोत्सव येथे मोठ्या उत्साहात साजरा होतो। त्यानिमित्तानं भजन, कीर्तन, महाप्रसाद, पालखी सोहळा असे कार्यक्रमही संपन्न होतात। माझ्या इथे गणपतीचा उत्सव होतो त्यावेळेला मला कोळी बांधव खूप संख्येने हजर राहून देवाच्या उत्सवात आनंद करतात। भजन होतं, पालखी होते, सकाळी 6 उठून श्रीची पूजा होते आणि रात्री पालखी सोहळा करतो।
रेवस गाव आणि पंचक्रोशीतील कोळी बांधवांचं हे श्रद्धास्थान. कोळी बांधव नियमित या गणपतीच्या दर्शनाला येत असतात, उत्सवात सहभागी होतात. बोटी घेऊन समुद्रात मासेमारीसाठी जाण्यापूर्वी या गणपतीचं दर्शन हमखास घेतात. या गणपतीची पूजा केली तर सर्व विघ्न दूर पळतात अशी त्यांची भावना आहे. जवळजवळ 40 वर्षा देवळात येतोय, तेव्हाचा आम्हाला अनुभव आहे. आम्ही टोलोला जायला निघालो, सगळं मच्छीमार लोक इथं पळापळला येतात. जी मागणी मागतोय ती मागणी आमचा देव आकेला उभा आहे, मागणी देतोय. वाटल ते देतोय, म्हणजे मांगू ते देतोय. बल्लालेश्वर सिद्धिविनायक आहे इथे. आम्ही दर मंगळवारी आणि संकष्टीला पाया पडायला येतो. आमच्या रेवस आणि बोडणी कोळी बांधवांची ह्या परमेश्वरावर खूप इच्छा श्रद्धा आहे. हा इच्छापूर्ती करणारा परमेश्वर आहे आणि आमच्या हाकेला धावतो. पेशव्यांपासून ह्या मंडळाची मंदिराची स्थापना केलेली आहे आणि हे खरोखरच नवसाला पावणारं गणपतीचं असं मंदिर आहे. माझ्या माहितीप्रमाणे गेली 25 ते 30 वर्षे मी या मंदिरामध्ये सातत्याने येत असतो. माझा सांगायचा अनुभव म्हणजे माझी सांगायची प्रचिती म्हणजे प्रत्येक निवडणुकीच्या इलेक्शनला मी फॉर्म भरण्याच्या अगोदर ह्या मंदिरातून सुरुवात करतो आणि त्याची प्रचिती मला प्रत्येक वेळी मिळालेली आहे. गणेश कथेतील पुण्यवान क्षेत्रकथेप्रमाणेच आजही रेवसच्या बल्लाळ सिद्धिविनायकाचा हा मंदिर परिसर भाविकांना खुणावत असतो. प्रफुल्ल पवार, झी मीडिया, रायगड. अकोला जिल्ह्यातील अकोट शहर, ऐतिहासिक असलेलं हे शहर इथल्या परंपरा आणि त्यांच्या वेगवेगळ्या परंपरा यासाठी प्रसिद्ध आहे. अकोटमधील 200 वर्षांची परंपरा असणाऱ्या श्री गणपती मंदिरामध्ये भाविकांची वर्दळ असते. या मंदिराची मालकी असणाऱ्या श्रीवास्तव कुटुंबियांची चौथी पिढी समर्थपणे या संस्थानाला पुढे नेती आहे. या गणरायाच्या दर्शनाला जिल्ह्यासह विदर्भातनं भक्तमंडळी येत असतात. अकोटमधील श्री गणपतीचं हे मंदिर शहराचं ग्रामदैवत असलेल्या नरसिंग महाराज मंदिराच्या बाजूलाच हे श्री गणपतीचं मंदिर आहे. या श्री गणपतीची आख्यायिकाही मोठी रोचक आहे. 200 वर्षापूर्वी श्रीवास्तव कुटुंबियातील श्री रामसाहेब श्रीवास्तव यांच्या स्वप्नात गणपतीनं दृष्टांत दिला की मी एका खाटीक व्यक्तीच्या घरी आहे, तिथून मला घेऊन ये. याचवेळी गणपतीनं त्या खाटीकालाही मला येथून जाऊ दे असं सांगितलं. श्रीवास्तव जेव्हा मूर्ती आणायला गेले तेव्हा त्या व्यक्तीनं मात्र नकार दिला. परत गणपतीनं खाटीकाच्या स्वप्नात जात जाऊ देण्याचं सांगितलं. तेव्हा श्रीवास्तव 5 लोकांसह मूर्ती आणायला गेले, परंतु मूर्ती उचलायला येत नव्हती. अखेर 11 वर्षातील 5 ब्राह्मण मुलांच्या हातानं ही मूर्ती अलगद उचलली गेली आणि श्री गणेशाची स्थापना झाली. या गणपतीला काळा गणेश, तेलाचा गणपती आणि संकृष्ट गणपती या नावानंही ओळखलं जातं. 250 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी या मूर्तीची स्थापना केली. मूर्ती जागेवर हलई ना, ही मोठी मूर्ती. मग नाईलाज झालं मूर्ती आणायचा. मग यांना स्वप्न पडलं की तुम्ही दुसऱ्या दिवशी 11 वर्षाच्या आतील मुलं, मौंज झालेले मुलं हे घेऊन जा आणि पूजा करून मूर्ती आणा. तर दुसऱ्या दिवशी ह्या 5 मुलांनी ही एवढी वजनदार मूर्ती फुलासारखी उचलून तिथून आणली इथं. ही आहे याची स्थापनेची आख्यायिका. या मंदिरात 3 गणेशमूर्ती आहेत. उजव्या आणि डाव्या सोंडेच्या गणेशमूर्ती इथे विराजमान आहेत. याशिवाय 3री चांदीची अभिषेकासाठीची ही गणेशमूर्ती आहे. चतुर्थी आणि उत्सवादरम्यान मूर्तीला चांदीच्या आभूषणांनी सजवलं जातं. दोन्ही मूर्ती आकर्षक आणि मनमोहक आहेत. या गणपतीवर भाविकांची मोठी श्रद्धा असून दररोज इथे भाविकांची मोठी गर्दी असते. महिला नियमित इथं भजनाचा कार्यक्रम करतात. 10 वर्षापासून आम्ही इथं भजन करतो. चतुर्थीला भजन असते, शुक्रवारच्या शुक्रवारी भजन असते. इथं म्हणजे सगळे आता यात्राचं स्वरूप येते. जेव्हा इथं चतुर्थीचा दिवस असते तेव्हा यात्रेचं स्वरूप असते. अंगारिका चतुर्थी असली की खूपच म्हणजे मोठी यात्राच भरते इथं. माझं लग्न होऊन कमीत कमी 40-45 वर्ष झाले. सून म्हणून मी या गावात आली तेव्हापासून न चुकता रोज गणपतीला सकाळी 8 वाजता 9 वाजता रोज येते. दर चतुर्थीला 108 प्रदक्षिणा घालते. ह्या विघ्नहर्ता आहे. सगळं विघ्न संसारातले माझ्या त्याने दूर केले. या मंदिराची मालकी असणाऱ्या श्रीवास्तव कुटुंबियाची चौथी पिढी समर्थपणे या संस्थानाला पुढे नेते आहे. इथे माग शुद्ध चतुर्थीला गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. गणेश उत्सवाच्या काळात या मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. भाविक मोठ्या श्रद्धेनं गणेश दर्शनासाठी इथं येतात. वर्षभर इथं विविध कार्यक्रम आणि धार्मिक उपक्रमही चालतात. भाविक लोक दुरून येतात दर्शनाकरता. आणि गणपतीची मूर्ती आम्ही जे आणतो हे 10 दिवस मूर्ती राहते.
बारसला बामण्याची रसपुतायची पंगत असते, नंतर गणपती उठतात त्या दिवशी ओघ सात जनता असते आणि ते दोन कार्यक्रम होतात आणि हर चतुर्थीला ती पूजापाती 11 वाजे लोक चालू राहते. अकोट शहर हे मंदिरांचं शहर म्हणून ओळखलं जातं. येथील प्रत्येक मंदिराची आपली एक परंपरा आणि इतिहास आहे. याच इतिहास आणि परंपरेचं प्रतीक म्हणजे अकोटचं श्री गणेश मंदिर. जय जगड, झी मीडिया, अकोला. येवला तालुक्यातील देशमाने गावातील सिद्धिविनायकाचा महिमा सर्वदूर पोहोचलेला. पुराच्या पाण्यातून वाहून आलेल्या श्रींच्या मूर्तीची इथं स्थापना झाली होती. नवसाला पावणाऱ्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी चला जाऊया देशमाने गावी. येवला तालुक्यातील देशमाने गावचं हे सिद्धिविनायक देवस्थान श्रद्धेसोबतच अनेकांना आत्मशांतीचाही प्रत्यय आल्यानं दिवसेंदिवस महाराष्ट्रासह परराज्यातूनही इथे भाविकांची गर्दी वाढत आहे. या मंदिराची कहाणी ही रंजक आहे. सुमारे 2 शतकांपूर्वी म्हणजेच इसवी सन 1823 गावाजवळून वाहणाऱ्या गोई नदीस महापूर आला होता. यावेळी नदीच्या वरील टप्प्यातील अनेक गावं बुडाली होती. याच पुराच्या पाण्याच्या प्रवाहात ही पुरातन गणेश मूर्ती वाहून आल्याची आख्यायिका सांगितली जाते. इसवी सन 1853 पुण्याच्या पेशव्यांनी पुरात आलेल्या या मूर्तीची गावालगत प्रतिष्ठापना केली. इंग्रज शासनाच्या काळात विंचूरचे जहांगीरदार यांच्याकडे गावाची वतनदारी देण्यात आली. जहांगीरदारांनाही त्यावेळेस केलेल्या नवसपूर्तीचा प्रत्यय आल्यानं इसवी सन 1927 त्यांनी नदीकाठी शमीच्या झाडाखाली छोटीशी घुमटी बांधून गावातील नागरिकांवर दररोज विधिवत पूजा आणि देखभालीची जबाबदारी सोपवली होती. दरम्यान इंग्रज राजवट संपुष्टात येताच विंचूरकर जहांगीरदारांची वतनदारी खालसा झाली. दरम्यानच्या काळात या छोट्याशा देवळाची पडझड झाली आणि त्यानंतर इसवी सन 1974 गावातील ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेत गाव वर्गणीतून आज उभासलेलं हे मंदिर उभारलंय. हे मंदिर पूर्वाभिमुख असून श्री सिद्धिविनायकांची मूर्ती उजव्या सोंडीची आहे. मंदिरालगतच शमीचं झाड हे खास वैशिष्ट्य आहे. हे मंदिर महामार्गालगत असून नाशिकपासून 60 किलोमीटर तर येवल्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. आमचा देशमाने गावचा सिद्धिविनायक हा गणपती सर्व पंचकृषीमध्ये प्रसिद्ध आहे आणि आमच्या गणपतीला लांब म्हणजे भरपूर लांबून लांबून लोक येतात आणि ते लोक इथे येऊन नवस करतात आणि त्यांचे नवस ते पूर्ण झाल्यानंतर ते नवस फेडण्यासाठी इथे येतात पण आणि दर चतुर्थीला इथं भरपूर गर्दी असते. आमचा गणपती नवसाला पावणारा आहे. इथे खूप भाविक येतात, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. जी आपण मनात इच्छा केली ती गणपती बाप्पा पूर्ण करतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला भाविकांची अलोट गर्दी होते. रंगारकी चतुर्थीला मंदिरात भाविकांची संख्या ही लाखोंच्या घरात जाते. दिवसेंदिवस श्री सिद्धिविनायकांची महती वाढत चालली असून भाविकांचा ओघही वाढत चाललाय. 6:30 वाजता अभिषेक होतो, नंतर संध्याकाळी सामुदायिक आरती होते. तरी हा सिद्धिविनायक नवसाला पावणारा असल्यामुळे दररोज या ठिकाणी फार गर्दी असते आणि त्यांचे सर्वांचं काम आम्ही एकदम उत्कृष्टपणे बघतो. आमचा ट्रस्ट त्या ठिकाणी संपूर्ण काम बघतो. ही मूर्ती फार पुरातन आहे. इथे संकष्टी चतुर्थीला अनेक भाविक दर्शनासाठी येतात. त्याचप्रमाणे वर्षातून आम्ही 2 इथे श्री गणरायाचा सप्ताह साजरा करतो. एक भाद्रपद महिन्यामध्ये आणि एक माघी महिन्यामध्ये इथं खूप गर्दी असते आणि अंगरखी चतुर्थीला आम्ही विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम त्याचप्रमाणे अनेक कार्यक्रम इथे होतात. मंदिरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या भाविकांच्या गर्दीमुळे सध्याचं हे मंदिर आणि इथली जागा कमी पडू लागली आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी ग्रामस्थानी मंदिर ट्रस्टच्या वतीनं नवीन भव्य मंदिर उभारण्याचं काम सुरू आहे. आपल्या कृपा आशीर्वादाने भक्तांना सुखावणाऱ्या या सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायला नक्की या. येवल्याहून चेतन कोळसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.